बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. आडाळीतील अवैध माती उत्खननाच्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना आमदार केसरकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. काही ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून आपली विनाकारण बदनामी केली जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. या माती उत्खननाशी माझा कोणताही संबंध नाही, माझ्यावर केले जाणारे आरोप पूर्णपणे चुकीचे आहेत, असं आमदार केसरकर म्हणालेत. तसेच ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्यांनी माफी मागावी, अन्यथा त्यांच्यावर 50 लाख रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असा इशारा देखील दिलाय. MIDC अवैध उत्खनन चालू आहे. या संदर्भात आपलं शिष्टमंडळ उद्योगमंत्री उदय सामंत यांना भेटले होते. ते बोलले की 2 दिवसात संबंधित तहसीलदार किंवा पोलीस यांच्यावर कारवाई केली जाईल. या संदर्भात आपण काय सांगता? एक म्हणजे असं आहे, जे जबाबदार आहेत त्यांच्या कारवाई झालीच पाहिजे, परंतु काही लोक याच्यातून चुकीचं चित्रसुद्धा उभं करण्याचा प्रयत्न करत होते. विशेषतः एका शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी माझं नाव त्याच्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याला अब्रू नुकसानीच्या खटला त्यांच्यावर का भरत नाही याची मी नोटीस वकिलांच्या मार्फत पाठवली आहे. आणि जर त्यांनी माफी मागितली नाही तर त्यांनी 50 लाखांचा अब्रू नुकसानीचा दावा मला गृहीत धरलं जातं. फक्त मी प्रसिद्धीपासून आलिप्त राहतो म्हणून आजच्या व्हिजिटला मी खरं तर तुम्हाला बोलवणार नव्हते, परंतु लोकांना कळलं पाहिजे किती कामं सुरू आहे म्हणून तुम्ही येऊन जर ह्या कामाची माहिती लोकांपर्यंत दिली तर असे जे निष्क्रिय लोक असतात जे दुसऱ्यावर आरोप करतात त्याने आयुष्यात कधीच काय केलं नसतं.